लागते, खड्ड्यात पडलं की थोडं लागते, आणि मग प्रेमात पडलं की घोडा लागते घोडा। जय महाराष्ट्र भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये। मित्रांनो, तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी। तर आपण यावाल्या व्हिडिओला सुरुवात करूया। जराही वेळ न घालवता व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेलं आहे सिम्पली तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलच्या थ्रू भेटून जातील किंवा माझ्या ड्राईव्हच्या थ्रू भेटून जातील। दोघांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जा, मटेरियल तुमच्यासाठी डाउनलोड करा आणि बनवून घ्या अशा प्रकारचे नवीनवाले व्हिडिओ मित्रांनो। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया जरा वेळ न घालवता। सिम्पली आपल्याला प्लसवाला आयकॉन दाबायचा आहे, स्क्वेअरवाला हाला रेषेतून सिलेक्ट करायचा आहे। तो वाला रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये जाऊन एक इथून ब्लॅक लेअर सिलेक्ट करून घ्यायची आहे। सिम्पली ब्लॅक लेअर सिलेक्ट केल्याच्या नंतर आता आपल्याला इथून सॉन्ग सिलेक्ट करायचा आहे। सॉन्गची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, तर आपण इथून सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ। तर आपल्याला याच्यातून सॉन्ग बघून घ्यायचं आहे, कोणतं सिलेक्ट करायचं आहे ते। सॉन्गची लिंक तुम्हाला ही वाली मी डिस्क्रिप्शनमध्ये तर दिलेलीच आहे। तर चला आपल्याला हा वाला सॉन्ग इथून ॲड करायचा आहे। तर याला सॉन्गच्या आता आपल्याला बीट ऐकायचे आहेत, बीट इथून फास्ट कुठपर्यंत होणार आहेत, तर याचे बीट मित्रांनो इथून फास्ट होणार आहेत। तर हे सॉन्ग ऐकणं झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला सिम्पली फक्त याची बीट ऐकून घ्यायची आहे। जिथून तो बडा पछताओगी येणार आहे मित्रांनो तिथून आपल्याला फोटो यूज करायचे आहे। तर सर्वात आधी तर मी इथून हे वाला फोटो इथून यूज करणार आहे। तर याला फोटोला असं सिम्पली इथपर्यंत ओढून याला असं पूर्ण करून घ्यायचं आहे, क्लिअर आउट। तर हे झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला याला इथे यायचं आहे। इथे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला जो चावीवाला बटन दिसत आहे मित्रांनो त्या बटनवर क्लिक करायचं आहे। एक बार प्लसवाला बटन दाबून मित्रांनो लास्टला एंडिंगला जाऊन या फोटोला थोडा झूम आउट करून घ्यायचा आहे। तर हे झाल्यानंतर सिम्पली परत त्या फोटोला क्लिक करायचं आहे। ओव्हरले ॲनिमेशनमध्ये जाऊन याला क्लॉकवाईज सेट करून मित्रांनो आता तो अशा प्रकारे याची एंडिंग होईल। तुम्ही बघू शकता की त्याचा एंड कशा प्रकारे होणार आहे। तरी झाल्यानंतर मित्रांनो आता सिम्पली आता आपल्याला इथे यायचं आहे मित्रांनो। इथं आल्यानंतर आता आपल्याला एक मॉडेलचा फोटो सिलेक्ट करायचा आहे, जो आपल्याला मॉडेल घ्यायचा आहे तो। तर मी हाला फोटो इथून सिलेक्ट करेल। याला फोटोला सिम्पली आपला स्टेटस जेवढा आपल्याला बनवायचा आहे तेवढा याला असं ओढून घ्यायचं आहे। तर मी आपला स्टेटस सिम्पली 20 सेकंदाचा आहे, तर आपल्याला असं याला इथपर्यंत मी बनवून घेईल। आणि याला फोटोला तुम्ही इथं बघू शकता की जो इथून एक्स्ट्रा पार्ट आहे इथून जो ब्लॅक तो जर आपल्याला काढायचा असेल तर आपण क्रॉपिंगवाला ऑप्शन यूज करू शकतो। क्रॉपिंगवाला ऑप्शनला यूज केल्यानंतर याला फक्त असं या इथपर्यंत येऊन क्रॉप करून घ्यायचं आहे। हे झाल्यानंतर यावाल्या फोटोला आपण सिलेक्ट करेल। क्लिप ग्राफिक्समध्ये येऊन मित्रांनो आपल्याला कॉल मी डीजे नावाने एक इफेक्ट आहे मित्रांनो। हा वाला इफेक्ट कसा आहे आपल्या काइनमास्टरला डाउनलोड करायचा, तो या वरच्या म्हणजे जो हा लिंक दिलेला आहे मित्रांनो आय बटनवर, त्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं जाईल की हा वाला व्हिडिओ कसा झालेला आहे। तर यावाला इफेक्टला आपण फर्स्ट यूज करणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। तर मी याला असं ओढून मित्रांनो आता आपला ही याला इफेक्ट पण लागलेला आहे, शेक इफेक्ट। आता आपल्याला सिम्पली ही पूर्ण जो लाईट मोशनमध्ये इफेक्ट बनतो मित्रांनो तसंच झालेलं आहे आपलं पूर्णपणे रेडी। तर आता आपण एक बार मी तुम्हाला परत प्ले करून दाखवेल। तर आता सिम्पली आपल्याला यावाल्या फोटोला मित्रांनो आता इफेक्ट लावणं चालू करायचे आहेत। फोटो म्हणतो इफेक्ट लावणं चालू करायचे आहेत, कारण की आपले सर्व क्लिअर आउट झालेलेच आहेत, फक्त आता आपल्याला इफेक्ट लावायचे आहेत। तर त्याला इफेक्ट आपण लावून घेऊ। इफेक्टसाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व इफेक्ट दिलेलेच आहेत, तर ते इफेक्ट तुम्ही इथून यूज करू शकता। सर्वात आधी मी हे इफेक्ट यूज करेल। हा वाला इफेक्ट आपल्याला फक्त ब्लॅक स्क्रीनवर यूज करायचा आहे, म्हणून मी एक्स्ट्रा पार्ट जो आहे मित्रांनो तो इथून राईटला कट करून घेईल। ब्लेंडिंगमध्ये जाईल आणि राईटला कट करून घेईल एक्स्ट्रा पार्ट। आता आपल्याला सिम्पली याच्यावर एक दुसरा वाला इफेक्ट यूज करायचा आहे, तर चला आपल्याला तो वाला इफेक्ट इथून यूज करून घेऊ।
याला इफेक्टची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर चला आपण तुम्हाला इफेक्ट इथून यूज करून घेऊ. तर हे इफेक्ट मोस्ट ऑफ दी लोकांकडे तर असेलच, बट आता एवढ्यात या इफेक्टवर व्हिडिओ बनवणं बंद केले, तर म्हणून तुम्ही ते सध्या यूज करू शकता. तर सिंपली आता आपला लास्टवाला जो एक फोटो आहे मित्रांनो, तो आपल्याला इथून यूज करून घ्यायचा आहे. तर त्याला आपण तो वाला फोटो इथून यूज करून घेऊ सिंपली. तर हा वाला आपल्याला इथून ब्लॅक फोटो इथून यूज करायचा आहे. सिंपली हे झाल्याच्या नंतर एक आपल्याला घोडा लागते, तो वाला इथून एक PNG यूज करून घ्यायचा आहे हे वाला. तर याची मी थोडीशी हाईट वाढवून घेईल. हे झाल्यानंतर आपला स्टेटस होऊन जाईल मित्रांनो पूर्णपणे बनवून रेडी. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक्स आणि बेल ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करणं हे फ्री असतं. याच्यासाठी तर तुम्ही सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, कारण की पैसे तर आपल्याला लागणार नाही. तुमच्या भावाचा थोडासा फायदा होत जाईल त्या गोष्टीने. तर करून घ्या सबस्क्राईब. व्हिडिओला इथपर्यंत पाहण्यासाठी नक्की धन्यवाद. तर भेटूया पुढच्या नवीन आणि उत्कृष्ट व्हिडिओमध्ये.